नॉनव्हेज नसून नॉनव्हेजसारखा फील देणारा हा एक भन्नाट पदार्थ आहे. काय आहे तो? तर हे आहे बिहारमधील प्रसिद्ध रेसिपी चंपारण. आता ही नॉनव्हेज रेसिपी असते, परंतु आपण या ठिकाणी सोयाबीन वापरून हे व्हेज चंपारण बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या स्वादांकुर किचनला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये पाव चमचा आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे. हे कोरडंच आपल्याला मिक्स करून बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये अर्धा कप दही आणि त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा पिठी साखर टाकायची आहे. ते सगळं मिक्स करून आपल्याला हे मिश्रण त्या पिठामध्ये, गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्याचा एक चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे. पोळीच्या पिठापेक्षा थोडं सैलसर हे पीठ मळायचं आहे आणि हे मुरण्यासाठी किमान 10 मिनिटं तरी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे सोयाबीन घ्यायचे आहे. मी 15-20 मिनिटं हे सोयाबीन भिजवून ठेवलेले आहेत. छोट्या आकाराचे हे सोयाबीन आहेत. तुम्ही रेग्युलर सोयाबीन घेतले तरी चालते. त्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक चॉप केलेला लसूण आणि बारीक चॉप केलेलं अद्रक यामध्ये टाकायचं आहे. त्याचसोबत इथे मी कांदा परतून घेतलेला आहे. तो कुरकुरीत कांदा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर जिरेपूड, धनेपूड, लाल चटणी, चाट मसाला हे सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा, भांडं छोटं पडत होतं म्हणून मी हे मोठ्या भांड्यात ओतून घेतलं. त्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ आणि हळद टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. वरून मी कोथिंबीर टाकली आहे आणि चांगल्या मोहरीच्या तेलाची चांगली फोडणी यामध्ये द्यायची आहे. हे सगळं मिक्स करून एका साईड. आता या ठिकाणी आपल्याला ही भाजी कढईत न करता आपल्याला एका हांडीमध्ये करायची, जी मातीची आहे. तर मातीचं भांडं आपल्याला रात्रभर पाण्यात ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते थोडं 2-3 तास वाळवून झालं की त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आता हे बघा, ग्रीस केल्यानंतर मी हे गॅसवर ठेवते आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तूप गरम झालं की सोयाबीनचं मिश्रण आपल्याला सगळं या हंडीमध्ये टाकून घ्यायचं आहे. याची खासियत अशी आहे या डिशची की यामध्ये 3 ते 4 कांड्या लसणाच्या अख्ख्या जातात. त्यामुळे या रेसिपीला एक वेगळा फ्लेवर येतो. तर बघा, मी हे सगळं मिश्रण यामध्ये टाकून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला ही रेसिपी पातळ हवी की घट्ट हवी, ग्रेव्ही जशी लागेल तुम्हाला त्या कन्सिस्टन्सीने तुम्ही पाणी ओतू शकतात. मी इथे, मला कोरडी भाजी पाहिजे थोडी, तर त्यामुळे मी अर्धाच कप इथे पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर गव्हाच्या पिठाने, कणकेने हे पूर्ण सील पॅक करायचं आणि वरून झाकण लावून द्यायचं आणि या रेसिपीला चांगला दम द्यायचा आहे. म्हणजेच ही रेसिपी किमान 25 ते 30 मिनिटं बारीक गॅसवरती ठेवून द्यायची आहे. आता या ठिकाणी बघा, आपण इथे नान बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कढई गॅसवर ठेवून घेतली आहे. ती आपल्याला उचलता यावी, सहज उचलता यावी, त्यासाठी मी एका साईडने कढईच्या खाली दगड ठेवलेला आहे, म्हणजे ती आपल्याला सहज बाजूला करता यावी यासाठी. तर इथे मी त्रिकोणी आकाराची नान करून घेते आहे. तोपर्यंत तुम्ही फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मला तुमच्या कमेंट्स काय असतील तर नक्की लिहून पाठवा. यानंतर मी हे नान आहे हे लाटून घेते आहे. त्यावर आपल्याला थोडी कोथिंबीर आणि कलौंजी हे लावून लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे लावून घेते आहे आणि ही नान आपली तयार झाली आहे. सुरुवातीला कढई ज्या मापाची आहे त्या मापामध्ये इथे 2 नान माझ्या लाटून झालेल्या आहेत, तेवढ्या त्या कढईपुरत्या बसत आहेत. तर मग इथं हे लाटून झालेलं आहे. कढईसुद्धा एका साईडला तापली आहे. आता या नानला एका बाजूने पाणी लावून घेणार आहोत आणि कढईला चिपकवून घेणार आहोत, म्हणजे हिला एक तंदुरी
फील येईल. तर बघा, अगदी कुरकुरीत अशी ही नान बनून तयार आहे. ती कढईला सहज चिपकून राहते पाणी लावल्यानंतर, परंतु जेव्हा ती पूर्णपैकी शिजते, कुरकुरीत होते, तेव्हा ती आपोआप निघते. थोडं मी इथे चाकूने काढून घेतलेलं आहे, लगेच निघते. आता दुसऱ्यांदा पण आपण करून बघू आणि त्याला वरून आपण बटर लावणार आहोत. यामुळे ती अतिशय तंदूरमध्ये केल्यासारखी चविष्ट लागते. या ठिकाणी मी कढई आता उकडी ठेवलेली आहे, म्हणजे ती अल्लाद धरायची आणि गॅसवरती ही नान छान भाजून घ्यायची आहे. आता आपली नान तयार आहे. इथे मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता अगदी छान कुरकुरीत आणि भट्टीत भाजल्यासारखी ही नान आपली तयार झालेली आहे. आता बघा, नान भरपूर प्रकारे बनवली जाते. आपण आता बाहेरच्या साईडने तिला गरम केलं होतं, म्हणजे शिजवलं होतं. आता आपण आतल्या बाजूने ती बनवून घेऊया. या ठिकाणी मी अगोदर त्रिकोणी नान केली होती, त्यानंतर आपण इथे थोडी लांबट किंवा अंडाकृती अशी नान बनवणार आहोत. खरा नानचा प्रकार तो असाच असतो. नान म्हणजे एक ब्रेडचा प्रकार असतो, तो जो भट्टीमध्ये भाजून बनवला जातो. तर त्याचप्रमाणे आपण इथे लांबट लाटून घेणार आहोत आणि कढईच्या आतल्या बाजूने आपण ते शिजायला ठेवणार आहोत. पद्धत सेम आहे. लाटल्यानंतर पाठीमागच्या साईडने थोडं पाणी लावून घ्यायचं आणि ती आतल्या बाजूने चिपकून घ्यायची. या नानलाही थोडं बटर लावून घेतलं आणि नंतर कढई उकडी करून आपल्याला गॅसवर ही नान चांगली भाजून घ्यायची, म्हणजे तिला एक भट्टीचा फील येईल. चला तर मग आता बघूयात आपली चंपारण रेसिपी कशी बनली आहे ते. इथे मी हंडी उतरवून घेतली आहे. आता यातील वाफ काढताना थोडं सांभाळून वाफ काढा. इथे मी चाकूने थोडं बाजूला करून घेतले आहे ते कणिक आणि बघा वाफ निघालेली आहे. या ठिकाणी आपल्याला आता तडका तयार करायचा आहे. मातीचंच एक बाउल घेतलं आहे मी. ते चांगलं तापवून त्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. त्या साजूक तुपामध्ये जिरे, हिरवी मिरची आणि थोडा हिंग टाकलेला आहे. हे झालं की याला आपल्याला दणदणीत तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे थोडा पाण्याचा हबका मारणार आहे, परंतु काळजी घेणे या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे, कारण जाळ हा बराच मोठा होऊ शकतो. यासाठी प्रॅक्टिस लागते. हे बघा, इथे मी तडका दिलेला आहे आणि पटकन हा तडका हंडीमध्ये ठेवून झाकण लावून घ्यायचं आहे. थोडं 2 मिनिटानंतर झाकण ओपन करायचं आणि त्यामधील वाटी काढून घ्यायची आहे आणि अगदी मस्त दणदणीत असा तडका या चंपारणला आपला दिला गेला आहे. आता सर्व करण्यासाठी ही भाजी तयार आहे. तर मग चला आपण आता हे प्लेटिंग करून घेऊयात. एका साईडला नान आणि त्यासोबत ही चंपारणची भाजी. अगदी छान बेत हा आपला जमलेला आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. वाटल्यास तुम्ही सोयाबीनऐवजी नॉनव्हेज घेतलं, चिकन किंवा मटण घेतलं तरीही चालेल. तर मग नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तेही मला कळवा. धन्यवाद.